कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या म्हणजेच गोकुळच्या सभेत मागील सभेच्या प्रोसिडिंग वाचण्यावरून जोरदार गोंधळ उडाला. सभाच झाली नाही तर प्रोसिडिंग मंजूर कसे करता असा सवाल करत विरोधकांनी शेवटपर्यंत हा मुद्दा लावून धरल्यानं गोंधळात भर पडली. अखेर विषयपत्रिकेवरील सर्व विषय आवाजी मतानं मंजूर करण्यात आले. गोकुळची 58वी वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी संघाच्या पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील पशुखाद्य कारखाना कार्यस्थळावर झाली. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ संचालक अरुण नरके होते. कार्यकारी संचालक डी व्ही घाणेकर यांनी विषयपत्रिकेचं वाचन करताना मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे या पहिल्या विषयावरच विरोधकांनी हरकत घेतली. मागील सभेत दूध उत्पादकांच्या सत्कारापर्यंत सभा चालली होती. त्यानंतर सभाच झाली नाही तर विषय आले कुठून अशी विचारणा करण्यात आली. त्यावेळी सभा झाली आहे त्याप्रमाणे शासनानं प्रोसिडिंग मंजूर केल्याचं सभाध्यक्ष अरुण नरके यांनी सांगितलं. सभा कशी झाली हे सगळ्या जिल्ह्यानं व महाराष्ट्रानं पाहिल्याचं विरोधकांनी सांगितलं. यावर विषय मंजूर करत दुसऱ्या विषयाचं वाचन सुरू केलं. मात्र विरोधकांनी काहीसा गोंधळ करण्यास सुरुवात केली. त्यातच विषयपत्रिकेवरील विषय मंजूर करण्यात आले. संचालक रणजितसिंह पाटील यांनी आभार मानले. घाणेकरांविरोधात घोषणाबाजी कार्यकारी संचालक डी व्ही घाणेकर यांच्या विरोधात घाणेकर हटाव अशा घोषणा देण्यात आल्या. झाली आहे मीटिंग ती हे जरी नाही मीटिंग झालेली आहे नव्हती नव्हती आणि त्यांना सभा उधळायची होती त्यांना सभा उधळायची होती आणि मी त्यांना किती वेळा सांगितलं की तुम्ही जागेवर बसा तर ते माईक सोडायला तयार नव्हते. विरोधकांनी सभा उधळली का? विरोधकांनी सभा उधळली नाही. विरोधकांनी काही उधळली नाही, झाली सभा व्यस्त. सध्याच्या जनरल बोर्ड आता असंच असतं. काय झालं, जी सभा झाली नाही त्या सभेचं प्रोसिडिंग लिहिलंच कसं काय असं विचारलं गेल्या वेळी. झाली ना सभा, तुम्हाला वाटते झाली नाही, त्यांना वाटते झाली नाही, कर झाली. आमच्या याला झालेली आहे ती. होय, त्यांचं मत म्हणून घेतली पण बहुमतानं परवानगी मिळालेली आहे. गव्हर्नमेंटचा ऑडिट झालं सगळं. ओंकार घे.